नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं DS ब्लाइंड टेक्निकल सोल्युशन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आपला मित्र ज्ञानेश्वर. तर मित्रांनो, मी आज आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मी टेलिग्राम चॅनलवरती आपल्या DS ब्लाइंड टेक्निकल सोल्युशनच्या एक पोल बनवला होता. त्या पोलमध्ये आपल्याला विचारलं होतं की आपण PDF वगैरे रीड करण्यासाठी, इमेजेस रीड करण्यासाठी नेमकी कोणतं ॲप्लिकेशन वापरतात. तर ज्या मित्रांनो मला आठवतं आहे खरं तर इनविजन AI आणि इन्स्टा रीडर किंवा खूप जणं वापरतात खरं तर. त्याच्यानंतर कीबोर्डचं कसं आता परचेस झाल्यामुळे त्याला प्रॉब्लेम येत आहे. परचेस मुळे लोक जास्त वापरत नाही, यूज करत नाहीत. खरं तर तेही चांगलं ॲप्लिकेशन होतं आणि जवळपास 8-10% लोक होतं की आम्ही अनदर ॲप्लिकेशन यूज करतो. ओके, तो नेमकी ते कोणते ॲप्लिकेशन यूज करतात. मीही एक ॲप्लिकेशन आपल्याला अशा ह्या PDF रीड करण्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि PDF रीड करण्यासोबतच अजून आपण यामध्ये आपल्याला 2-3 एक्स्ट्राचे फीचर्स भेटतात. ते नेमकी कोणते ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील ऑलवर सेट करा, ज्यामुळे अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन नेहमी आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि हा मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ह्या आपल्याला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता लगेचच सुरू करूया आजचा स्पेशल व्हिडिओ. सो फ्रेंड्स, आपण ज्या ॲप्लिकेशनबद्दल माहीत करून घेणार आहोत आज, आपण ज्या ॲप्लिकेशनचं ट्युटोरियल मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे खरं तर त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे Eyecan. ॲप्लिकेशन आपण सिम्पली प्ले स्टोरवर देखील सर्च करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलवर जा. टेलिग्राम चॅनलवर आपण ज्या व्हिडिओज बनवतो त्या टॉपिकशी रिलेटेड किंवा जे ॲप्लिकेशनबद्दल आपण ट्युटोरियल बनवतो त्याचे लिंक्स आपल्याला टेलिग्राम चॅनलवर मिळून जातील. तसेच मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपण पोल्स देखील बनवतो आपल्या माहितीसाठी किंवा आपल्याला माहीत होण्यासाठी किंवा काही इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी. त्यासाठी आपण सगळ्यांनी टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समधून नक्की जॉईन करा. सो चला आपण बघूया या ठिकाणी नेमकी Eyecan ॲप्लिकेशन आहे काय. सो फ्रेंड्स, Eyecan ॲप्लिकेशन एक असं ॲप्लिकेशन आहे जे ब्लाइंड अँड व्हिज्युअली इम्पेअर्ड पर्सन्स आहेत त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन आहे. ज्या माध्यमातून आपण PDF रीड करू शकतो, ऑब्जेक्ट फाइंड करू शकतो नियर बाय, तसेच मॅप आपण देखील त्याद्वारे एक्सप्लोर करू शकतो. खरं तर हे पर्चेस ॲप्लिकेशन आहे, परंतु त्यांनी एक खरं तर Eyecan ॲप्लिकेशनची खूप भारी स्कीम आहे. डोनेट मॉडेल म्हणून त्यांनी एक प्रोग्राम लॉन्च केलेला आहे नुकताच म्हणण्यापेक्षा पहिल्यापासूनच. तर त्या प्रोग्राम अंतर्गत जर कोणी डोनेट केलेलं असेल ॲप्लिकेशनसाठी पेमेंट, तर त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो किंवा तुम्ही देखील तुमच्या इतर कॉन्टॅक्टमधील व्यक्तींना सांगू शकता की ह्या ॲप्लिकेशनसाठी तुम्ही डोनेशन द्या आणि ह्या डोनेशनच्या माध्यमातून इतर व्यक्तींना त्याचा फायदा होईल. सो असं देखील तुम्ही करू शकता. ह्यासाठी मी Eyecan ॲप्लिकेशनचा ऑफिशियल नंबर, त्याच्यानंतर Eyecan ॲप्लिकेशनच्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेन. ओके, सो ज्यामुळे तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही अधिक क्वेरीसाठी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. सो Eyecan ॲप्लिकेशन आहे हे. ओके, सो हे आहे आपलं Eyecan ॲप्लिकेशन. ओके, गुगल अकाउंटनी साइन इन करायला लावलेलं त्यांनी. साइन इन. साइन इन करूया आपण. ओके, जेव्हा तुम्ही सध्या मी माझ्याच अकाउंटनी लॉग इन करतो आहे. ओके, सो मी लॉग इन केलेलं आहे. आपल्याला मेसेज भेटेलच त्यांचा. लॉग इन सक्सेसफुल स्क्रीनवर. ओके, ओके, कॉंग्रॅच्युलेशन्स. तो मित्रांनो, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे थोडंसं आय थिंक. Okay, congrats. You have been gifted a subscription. We are grateful to our user Mr. Eyecan Gupta who has volunteered to pay for your subscription. Listen to the audio to know more.
तर हे व्हॉलंटियर्स आहेत अभिजित सिंग गुप्ता, त्यांनी माझ्यासाठी सबस्क्रिप्शन दिलेलं आहे. सो थँक्यू सर, खरंच तुमचे मनापासून आभार. तुम्ही देखील याचा भाग होऊ शकता. तर ह्यासाठी नक्की आपण हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, किंवा जर तुम्हाला ॲप्लिकेशनचं फ्री सबस्क्रिप्शन भेटलं नाही तर तात्पुरतं तुम्ही फ्री ट्रायल देखील यूज करू शकता 7 दिवसांची. त्यामध्ये तुम्हाला कळेलच ॲप्लिकेशन कितपत चांगलं आहे तुमच्यासाठी. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून पुढील प्रोसेस करू शकता. ओके, सो त्यांनी ऑडिओ दिलेला आहे. या ऑडिओमध्ये त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे आयकॅन ॲप्लिकेशनची. तो आपण तो प्ले करणार नाही. ओके ओके करूया आपण इथे. ओके, सो आपण यामध्ये फीचर्स बघूया काय आहेत. रीड करू शकतो आपण. मॅप्स सराउंडिंग मतलब आपण असं म्हणतो त्याला आपल्या आसपास नेमकी ऑब्जेक्ट्स काय काय आहेत वगैरे नाही का. कम्युनिटी आहे. ओके, मोर ऑप्शन. सो रीडमध्ये नेमकी काय आहे, काय काय फीचर्स भेटतात आपण गेलो रीड बघूया. टेक्स्ट आपण स्कॅन करून वाचू शकतो. टेक्स्ट कसं स्कॅन करायचं किंवा कसं पद्धतीने आपण हे करायचं त्या बाबतीत मी मागे एक व्हिडिओ बनवलेला आहे सुपरसेन्स ॲप्लिकेशनवरती. सो तुम्ही तो बघू शकता, ज्यामुळे तुम्हाला टेक्स्ट कसं स्कॅन करायचं कसं ते त्यानंतर म्हणजे थोडक्यात म्हणजे टेक्स्टवरती आपल्याला 2-3 इंचवरती मोबाईल धरावा लागतो आपला. ओके, आणि बॅक कॅमेऱ्याने ते आपल्याला ते टेक्स्ट वाचून दाखवतं. PDF आपण रीड करू शकतो. इमेज आपण रीड करू शकतो. ओके, सो एवढे 3 फीचर्स ह्याच्यामध्ये आहे. तर आपण या ठिकाणी मी इथनं देखील आपण PDF लोड करू शकता. ओके, ओके फाईल्सचं ओके, तर आपण जस्ट वन करूया सध्या तरी. ओके, इथनं मी एकदा बॅक येतो, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. ओके, या ठिकाणी यांनी एक खूप महत्त्वाचं फीचर दिलेलं आहे, चॅट विथ अस. त्या माध्यमातून आपण आपले प्रॉब्लेम सांगू शकतो, त्यांना चॅट करू शकतो. ओके, आणि अनदर PDF आपण यामधनं लोड करू शकतो. ओके, मी इथनं बॅक येतोय आणि नक्की आम्ही आपल्याला फीडबॅक नक्की देऊ नंतर. सध्या मी व्हिडिओ बनवतोय त्यामुळे. ओके, ह्याला मी टिक करतो. तर आपण एक PDF शेअर करून बघूया. ओके, सो मी फाईल्स गुगल फाईल्स मधनं ओके. So set May 4th tablet first unit card new document unit card open with envision Eyecan PDF reader Eyecan PDF reader super sense drive आता साऊंड वाजेल. ओके, साऊंड वाजल्यानंतर PDF reader. ओके, chat with us SD page 1 off show more options document.pdf pause audio previous page next page window 0000 previous page pause audio play audio आपण प्ले करून बघूया pause audio नेमकी कसं वाजतं. ओके, जेणेकरून आपल्याला कळेल. आय थिंक प्ले व्हायला काय प्रॉब्लेम आहे. आय थिंक मला असं वाटतं. प्ले ऑडिओ डॉक्युमेंट ऑफ शो मोर ऑप्शन्स आपण ऑप्शन बघूया काय नेमकी. शो डॉक्युमेंट.pdf प्ले ऑडिओ प्रीवियस नेक्स्ट जंप टू पेज. बघा आधी ऑप्शन नव्हतं जम्प टू पेज, हे आपल्याला ऑन केल्यानंतर हे ऑप्शन मिळालेलं आहे. कॉपी पेज टेक्स्ट OCR ट्रान्सलेट लोड अदर PDF आहे. हे बघा आता ते प्ले होते. ते मराठी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ वाहतूक खाते मध्यवर्ती कार्यालय वाहतूक भवन डॉक्टर आनंदराव नायर मार्ग मुंबई 4,08,000 दूरध्वनी क्र 02223023900. ओके, कॉपी पेज टेक्स्ट लोड chat with us PDF Windows 0 load SD chat with us Windows translate photo up jump to next page previous page. मी याला ऑडिओला पॉज करतो. ओके, play audio document play audio. हां ओके. सो या ठिकाणी आपण बघूया PDF ट्रान्सलेट कशा पद्धतीने होते. खरं तर आपण आपल्याला PDF
तर मित्रांनो आपण बघितले की कशा पद्धतीने आपण या ठिकाणी PDF वाचू शकतो. ओके, सो त्यामध्ये आपण बघितलं की ट्रान्सलेट देखील करू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला जर इमेज वाचायची असेल तर आपण व्हॉट्सअपची इमेजेस आपल्याला बरेचसे येतात, तर त्या व्हॉट्सअपमध्ये इमेज शेअर करून आयकॅनला क्लिक केल्यानंतर डायरेक्टली ती इमेज प्रोसेस होणार आणि ते वाचणार. ओके, सो आपण या ठिकाणी रीडची बघितली. तर आपण पुन्हा ओळी आता मॅप्सकडे. ओके, तर आपण मॅप्सकडे आहे. सर्च लोकेशन ऑप्शन आहे फर्स्ट. तर एकच ऑप्शन आहे सर्च लोकेशन. ओके, मॅपमध्ये. तर मित्रांनो आपलं लोकेशन रिपोर्टिंग ऑन पाहिजे, ज्यासाठी म्हणजे आपण मॅपद्वारे करेक्ट लोकेशन शोधू शकतो. ओके, नियरबाय प्लेसेस, माय करंट लोकेशन. तर सध्या बघूया मी करंट लोकेशन माझं काय आहे. ओके, याला परमिशन द्यायचं आहे लोकेशनला. मी क्लिक करतो. ओके, मी क्लिक केलेलं आहे. Nearby places. My current location. Maps expandable list. Read expandable list. Map. My current location. ओके, Nearby places. Search location. Surroundings expandable list. Search location. Nearby places. My current location. फक्त ते माय करंट लोकेशन असं ऑप्शन दिलं आहे, त्यावर फक्त परमिशन देतं ते. कदाचित इथे नियरबाय प्लेसेसमध्ये आपल्याला कळेल असते. Nearby places. आपल्या आणखी नियरबाय प्लेसेस कोणकोणते आहेत आपण बघूया. VR8+9mm. Eyecan. Nashik. Maharashtra 422,207. India. हो, Maps. त्यांनी Navigate up. लोकेशन डायरेक्ट सांगितलं. Eyecan. Nearby places. Okay. My current. जेव्हा आपण ह्या नियरबाय प्लेसेसवरती क्लिक करतो Maps. Navigate up. तेव्हा ते लोकेशन आपल्याला सांगतं. ओके, Maps. तर Chat with us. Search any location. सर्च आणि लोकेशन. Voice search. Get current location. गेट करंट लोकेशन. Getting location. गेटिंग लोकेशन. ते लोकेशन. Voice search. Get current location. Disabled. ओके, Services double tap to expand. Shopping double tap to expand. या ठिकाणी त्यांनी कॅटेगरीज दिल्या आहेत. सर्व्हिसेस, शॉपिंग, Food and drink double tap to expand. फूड अँड ड्रिंक. Things to do double tap. Religious places double tap to expand. Health double tap to expand. Travel double tap to expand. ओके, Window D. तर अशा कॅटेगरीत आपण बघूया सर्व्हिसेसमध्ये. Things. Shopping double tap. Services. ओके, सर्व्हिसेसमध्ये गेल्यानंतर Bank. बँक. ATM. चला आपण ATM बघूया. Post. ओके, ATM बघूया आपण. ओके, Nearby places. Navigate up. ATM. Nearby places. Chat with us. The Citibank ATM 2VM 8 plus W5W. Eyecan Road. Eyecan. Nashik 0.70 kilometers. तर त्यांनी सांगितलेलं ICC बँकचं ATM आहे 0.7 The किलोमीटरवर. Citibank ATM shop 0.15 Shriman Yachisak Jadran Andhra Nagaling Road. Eyecan. Nashik 0.91 kilometers. 0.91 किलोमीटरवरती अजून एक ICC बँकचं ATM आहे. No nearby places found. Try changing radius. तर दोन ATMs आहेत. ह्यावरती क्लिक केल्यानंतर मला वाटतं कोणीतरी आपल्या एका व्हिडिओला कमेंट देखील केली होती की सर आम्हाला मॅप्सवरती व्हिडिओ हवा आहे खरं तर. तर बघा या ठिकाणी The Citibank. एक ATM आपण जर ओपन केलं डायरेक्टली आपण मॅप्समध्ये येतो. ओके, डायरेक्टली मॅप्सशी कनेक्टेड आहे. Maps. ओके, मॅप्समध्ये आल्यानंतर Finding best route 3 full stop. Here's. बाईक Search along. Start map. Steps. स्टेप्स आहेत. Recenter map to your location. Window D. ओके, तर असं आहेत. आपण या मॅप्समधून बाहेर येऊ. चला. Finding best route. Recenter map to your Back. Nearby places. The City. Back. ओके, Maps. ATM. Back. Eyecan. Nearby places. Search location. Surroundings expandable list. तर Communities expandable list. आपण येऊया आता सराउंडिंगकडे. मॅप्सचं आपलं व्यवस्थितरित्या Surroundings. Search location. इथे आपण सर्च लोकेशनचे ऑप्शन आहे. यामध्ये आपल्याला जे लोकेशन सर्च करायचं, जो ॲड्रेस टाकायचा तो ॲड्रेस टाकू शकतो आपण, किंवा लोकेशन टाकू शकतो ज्या लोकेशनवर आपल्याला जायचं आहे. ओके, आपण हे नियरबाय प्लेसेस कशासाठी, आपण एखाद्या ठिकाणी गेलो आणि आपल्याला ATM पाहिजे किंवा आपल्याला एखादं हॉटेल्स पाहिजे, तर त्या कॅटेगरीमध्ये जाऊन ते आपण त्या ठिकाणी बघू शकतो की किती लांब आहे आपल्यापासून वगैरे. तर त्याच्यासाठी हे नियरबाय प्लेसेस ऑप्शन आहे, म्हणजे थोडक्यात आपल्या जवळ. सो Surroundings expandable list. सराउंडिंगमध्ये बघूया आपण. Find objects offline. फाइंड ऑब्जेक्ट ऑफलाईन आहे. Communities expandable list. ओके, Find objects. फाइंड ऑब्जेक्ट्स हे एक ऑफलाईन आहे आणि एक ऑनलाईन. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही बघू शकता. Describe scene. डिस्क्राईब्ड सीन म्हणजे आपण असं बघू शकतो ज्याला स्कॅन म्हणतो ना, बारकोड टाईप. Surroundings expandable list. Expanded. तर ते आहे. Find objects. तर आपण फाइंड Allow Eyecan to take pictures and record video. Allow. ते अलावची परमिशन द्यायची आहे. Eyecan. Feedback. Capture. Wait. Start live. Please wait. Please wait. ओके, आय थिंक मला असं वाटतं. Eyecan. Find objects offline. Alert. In offline mode, detection is not as good as normal mode, and accuracy is also low. Okay. आपण इथे क्लिक करूया. इथे बघूया. Window D. Okay. Eyecan. Feedback. Start live. Go back. Window D. Start live. Please wait. Please wait. Nothing found. Scan.
Add mouth ear eyelash flash. हे बघा Little selfie dude pattern fun smile. Skin mouth dude selfie fun. Room dog cat. Add nail mouth flash. Spy. Mouth room. Nothing found. Add muscle mouth. म्हणजे हात किंवा काही जरी आणला आता Nothing बघा found. Selfie skin smile fun mouth muscle dude ear. Add selfie fun mouth dude. Skin muscle mouth ear त्यांनी flash जरी dog. Go back. Start live. Change for shoe. Feedback. Start live. Change for shoe. जरी त्यांनी असं सांगितलेलं असलं की आपल्याला की ऑफलाईन मोडची ॲक्युरेसी लो आहे, पण असं काहीच नाही, व्यवस्थितरित्या ते सांगताय आपल्याला, सगळ्या गोष्टी सांगताय. हे बघा Please wait. आता मी याला Please wait. Add nail musical instrument. Add nail musical instrument. ओके Nothing found. Spy. म्हणजे Nothing found. अशा पद्धतीने ते व्यवस्थित कॅच करून आपल्याला ऑब्जेक्ट सांगताय. खरं तर हे पहिलं ऑब्जेक्ट आहे फाइंड ऑब्जेक्ट, तर हे आहे फाइंड ऑफलाईन ऑब्जेक्ट. तर हे आपल्या व्यवस्थित कामात येते. फाइंड ऑब्जेक्टला एखाद्याची कॅच करायला खूप कॅप्चर असल्यामुळे एखाद्याची काही प्रॉब्लेम असू शकतो. ओके 11:36. Window notification shade. हां सॉरी Back. Window. आपण इथनं येऊया बॅक. Back. ओके Eyecan. Find object. Communities expandable list. तर कम्युनिटीमध्ये आपण जाऊया आता. नेमकी कम्युनिटीमध्ये काय आहे? ओके Window DU. More options expandable list. Android games. Social groups. Communities expandable list. Expanded. सोशल ग्रुप्स आहेत. Social groups. यामध्ये काय आहेत आपण बघूया. Communities. Blind and join. Communities. Blind and visually impaired friends. हा ग्रुप आहे. Join. Blind and vision impaired support network. ओके Join. Blind and visually impaired Android users. Join. Blind and visually impaired assistive technology support. Join. Blind and visually impaired anything group. तर हे ग्रुप आहेत. Join. Assistive technology community for the blind and visually impaired. आपण एक बघूया. Blind and visually impaired anything group. Blind and visually impaired Android users. अँड्रॉइड युजर. Join. याला आपण जर जॉईन करायला गेलो The following is a forum of different groups and organizations that are constantly active and share latest news, updates about tech and active support groups amongst many others. While we have verified the credibility of the groups, Eyecan is not responsible for any malicious. तर आयकॅन हे रिस्पॉन्सिबल या ग्रुपसाठी Cancel. नाही आहे. I understand. तर आय अंडरस्टँडवर क्लिक Window केल्यानंतर I understand. आपण Window. या ठिकाणी त्या ग्रुपला Communities. Join. Facebook. Chrome. Open W. Face. Just once. तर या ठिकाणी आपण Disabled. Back. Window. फेसबुकच्या ह्या ग्रुपला जॉईन होऊ शकतात. ओके Back. तो आपण इथनं बॅक केलं. Communities. Join. Back. Okay. Eyecan. Social groups. Android games. अँड्रॉइड गेम्स आहेत. यामध्ये काय काय बघूया आपण नेमकी. Android. Communities. Android game. The Blind Legend. ब्लाइंड लेजंड आहे. Join. Wizard's Choice. विजर्ड चॉईस. Blind Cricket. ब्लाइंड क्रिकेट. Window DU Recorder. ओके तर हे 3 गेम्स आहेत. हे गेम्स ह्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही जॉईनला क्लिक केल्यानंतर डायरेक्टली प्ले स्टोअरवरती जाणार आणि त्या ठिकाणी आपण ते ॲप्लिकेशन डाउनलोड Back. करू शकतात. ओके Eyecan. Android games. तर Back. Window. Maps expand. Social. Android. More. Window DU Recorder. मोर ऑप्शनमध्ये आपण बघूया आता. शेवटचं राहिलेलं आहे आपलं मोर ऑप्शन, तर आपण त्यामध्ये बघूया आता नेमकी काय आहे. ओके Settings. पहिला Window D. Eyecan. Read expandable list. Maps. More up. Settings. सेटिंग्ज आहे पहिलं. ओके Share this app. त्यानंतर शेअर आहे. Exit. एक्झिट. Window DU ओके Recorder. तर आपण सेटिंग्ज Share this app. Settings. सेटिंग्जमध्ये बघूया. Settings. Navigate up. Settings. Nayanish Varsapil 60. Feedback. Nayanish Varsapil 16410 at gmail.com. Nayanish ईमेल आहे. Varsapil. युजर Feedback. फीडबॅक. Chat with us. चॅट विथ अस. Request a call. कॉलची रिक्वेस्ट करू शकता आपल्याला काय प्रॉब्लेम असेल तर. Join our community. जॉईन आर कम्युनिटी. WhatsApp group. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये डायरेक्टली तुम्ही जॉईन होऊ शकता ह्या ऑप्शनच्या माध्यमातूम. Telegram channel. टेलिग्राम चॅनलवरती डायरेक्टली जॉईन होऊ शकता. Join our social media handles. Facebook. फेसबुक, Instagram. इंस्टाग्राम, Twitter. ट्विटर, LinkedIn. लिंकडन. About. ओके About us. अबाउट अस. Check for update. चेक फॉर अपडेट. Log out. लॉग आउट. Window DU Recorder. तर असे हे ऑप्शन आहे. खूप मस्त असं ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. खरं तर PDF रीड करण्यासाठी, इमेज रीड करण्यासाठी, त्यानंतर मॅप्स हँडल करण्यासाठी, ऑब्जेक्ट्स फाइंड करण्यासाठी सुंदरसं असं हे ॲप्लिकेशन आहे. सो फ्रेंड्स तुम्ही नक्की यूज करा. आवडलं तर नक्की इतर फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर मित्रांनो व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा सगळ्यांपर्यंत. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनला ऑलवर सेट करायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे अपलोड केलेल्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. आणि हा मित्रांनो व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो टेलिग्राम चॅनल जॉईन करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून टू DS ब्लाइंड टेक्निकल सोल्युशन.